झाल्या पत्रांनी ते जाहीर केला मिश्रणताचे विकाळ झाला CSN रिपोर्ट दिला सगळ्यांतल्यान खबर झाल्या पत्रांनी ते जाहीर केला मिश्रणताचे विकाळ झाला CSN रिपोर्ट दिला पिये मुळे मिठियो मारून पियलो त्यांचं आता उलटे झाला पियलो तो पियलो पिये मुळे मिठियो मारून पियलो त्यांचं आता उलटे झाला पियलो तो पियलो कोका कोला पेप्सी कोला मुळे सुरवेर दिल मांगे मोरू कोका कोला पेप्सी कोला आता म्हणतात नाका पाटी वोरू कोका कोला पेप्सी कोला मुळे सुरवेर दिल मांगे मोरू कोका कोला पेप्सी कोला आता म्हणतात नाका पाटी वोरू पब्लिसिटी आमच्या लोकांन मारल्यो मिठी सांगतात आता त्या पिवनान बोर्सोना साडी डीटी टीव्हीर पळेव पब्लिसिटी आमच्या लोकांन मारल्यो मिठी सांगतात आता त्या पिवनान बोर्सोना साडी डीटी गाण म्हणतात आता रिस्केरासा जीवन तान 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 म्हणून पियेले ते पिवन गाण म्हणतात आता रिस्केरासा जीवन कोका कोला पेप्सी कोला ताणी सांगले कोला मतलब थंडा कोका कोला पेप्सी कोला आता थंडा बुडची कोरले बोंडा कोका कोला पेप्सी कोला तानी सांगले कोला मतलब थंडा कोका कोला पेप्सी कोला आता थंडा बुडची कोरले बोंडा गजाल आसता अशी तशी आमकां कित्याक माल परदेशी घेयात बोंडे सरबत लस्सी पियोन जायादा दोशी गजाल आसता अशी तशी आमकां कित्याक माल परदेशी घेयात बोंडे सरबत लस्सी पियोन जायादा दोशी जाय म्हणून मागून घेतले हाय आता वरून माडा मुळान वतले जाय म्हणून मागून घेतले हाय आता वरून माडा मुळान वतले कोका कोला पेप्सी कोला मुळे सुरवेर दिल मांगे मोरू कोका कोला पेप्सी कोला आता म्हणतात नाका पाटी वोरू कोका कोला पेप्सी कोला आधी कोका कोला मतलब थंडा